या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। रेडीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील, निलेश राणे यांचं प्रतिपादन। काजू हमीभावासाठी दोडामार्गमध्ये बागायतदारांचं रास्ता रोको आणि कुडाळमध्ये उद्घाटनावरून जोरदार बाचाबाची। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड येथील श्री कुणकेश्वराचा जत्रोत्सव संपन्न झाला। रविवारी पवित्र तीर्थस्नानानं देवस्वारांनी तीर्थस्नान करून यात्रेची सांगता झाली। पाहूयात।
पवित्र तीर्थस्थानासाठी श्रीदेव कुणकेश्वर येथे स्नानासाठी देवस्वामींचे आगमन झालेले आहे। आपण पाहू शकता कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माईंची जी आहे ती देवस्वारी आलेली आहे स्नानासाठी, तीर्थस्नानासाठी। माहीन येथील देवस्वारी या कुणकेश्वरच्या भेटीला आली आहे। आता थोड्याच वेळात या ठिकाणी पवित्र तीर्थस्थानाचे जे स्थान होणार आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून। श्री माधवगिरी माईंचं देवस्थान कुणकेश्वर यात्रेसाठी आलेले आहे। या ठिकाणी आमचं सर्व दर्शन झालेलं आहे। आता फक्त लाचच्या आंघोळी, त्यानंतर मंदिरातलं दर्शन घेऊन देवदर्शन, त्यानंतर पुन्हा आमचा परतीचा प्रवास राहील माईंला। साधारण आम्ही 9-9:30ला इथून निघू आणि या परंपरेप्रमाणे आम्ही संतांची भेट घेऊन इथपर्यंत येण्याचा आमचा जो प्रस्ताव माईन गावात तो सालोसाली आमचा चालू आहे। कालांतरीने एक 10-12 वर्षांनी 15 वर्षांनी अशी देवस्वारी असते। त्या देवस्वारीला आमचे सर्व गावातील रहिवासी ग्रामस्थ सर्व मुंबईपासून इथपर्यंत येतात आणि जे कुणकेश्वराची सेवा आणि माईनगावच्या माधवगिरीची सेवा करतात। किती वर्ष आले आता? पिढ्यानपिढी जवळजवळ 400 वर्ष आमच्या जवळजवळ ह्या गावाला झालेली आहे आणि ही परंपरा अशीच अबद्ध आहे। या जगामध्ये ही दुनिया जिथपर्यंत असणार तिथपर्यंत हे कुणकेश्वर आणि माईनगावचं हे नातं कायमस्वरूपी असणार। कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड।
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सांगली येथील नवोदय विद्यालयात जेवणातून झालेल्या विषबाधेच्या प्रकारानंतर कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात भेट देत विद्यार्थ्यांची विचारपूस केली. पाहूयात. शेवटी ना आहे ना, शेवटी तुम्हाला ग्रांट भेटत असेल त्या लोकांना, भरपूर पैसा येत असेल. हे करप्शनच्या नादात आहे ना, ते लोक पैसा खर्च करत नसतील. 3.5 कोट्यांमध्ये पैसे येत आहे आणि हे लोकांची सुविधा बघा कसं. म्हणून तुम्ही पालक म्हणून मध्ये मध्ये अगर आमच्या अशी कॉन्टॅक्ट मध्ये राहिलात ना, अयोध्येला जाण्यासाठी सगळी खर्च दिला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि कुणाला इकडे हे नाही केलं गपचूप एकदम. म्हणजे आलेला पैसा कुठे वापरला जातोय ते तरी कधीतरी ऑडिट झाली पाहिजे ना. आम्ही काय मागवलं ना, काय आम्हाला काय दाखवत नाही. येणार पालक पण गप्प बसतात, पालक पण बोलत नाही, पालक सहन करतात, दादच देत नाही. दाद नाही, पण दुपारी आज तुम्ही बघा, आम्ही लोक थोडं काय झालं, आम्ही एवढे आलो की नाही भेटायला, तुम्ही थोडा संपर्क केला आम्हा लोकांना, आम्ही सगळं काय ते लोकांना नीट करून किती वेळ लागतो. थोडं तुम्ही लोकांनी थोडा संपर्कात राहून, हे आमचे एवढे कार्यकर्ते तिकडे आहेत, थोडा जरा कॉन्टॅक्ट केला असता, आतापर्यंत इथपर्यंत पाळी आणायला दिली नसती. परत आमचे साहेब आहेत ना केंद्रात, असं नाही ना काहीतरी वेगळं जायला पाहिजे. साहेबांनी त्या संबंधित मंत्र्याला बोलून घेतलं असतं आणि बोलले असते ना त्याच्याशी जे बोलायचंय ते. एवढी मुलांची एवढी पाळी आलीच नसती. चला बघू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भाजपच्या माध्यमातून रेडी गाव विकासाच्या पटलावरती येण्यासाठी येथील प्रितेश राऊळ आणि सरपंच रामसिंग राणे दोघे अतिशय मेहनत घेत आहेत. रेडीवासियांनी प्रत्येक वेळी साथ देऊन त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, कारण विकास कामं मंजूर करून त्यांना निधी उपलब्ध करून देणं सोपं नसतं. त्यासाठी खूप पाठपुरावा करावा लागतो. या दोघांच्या कामाबद्दल खरोखरच कौतुक आहे. रेडी गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच्या माध्यमातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं प्रतिपादन माजी खासदार तथा
कुडाळ विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी रेडी येथे बोलताना व्यक्त केलं आहे. पाहूयात. वेंगुर्ला तालुक्यातील रेडी येथील सुमारे 5 कोटी रुपयांच्या श्रीदेवी माऊली मंदिर अन्नछत्र सभागृह, भक्तनिवास इमारत व मंदिर परिसर सुशोभीकरण या कामांचा भूमिपूजन समारंभ 10 मार्चला मोठ्या उत्साहात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या ऑनलाईन उपस्थितीत व माजी खासदार तथा भाजप कुडाळ विधानसभा मतदारसंघ प्रमुख निलेश राणे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सर्वप्रथम श्रीदेवी माऊलीला वंदन करून गाराणं घालून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नागोबा सिद्धा नायकेच्या असा प्रभू असा सत्यपुरुषा घाडोसा घनघाळी महापुरुष कनियाच्या गावतोच्या घाणवळच्या मायेच्या ब्राह्मणा कुळाच्या मायेच्या असा राज्याच्या तो दांडेकरा माय तो मावळी आज तुझ्या परिसरात यावेळी माजी आमदार तथा भाजप सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रमुख राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, माजी जिप सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे, श्रीदेवी माऊली देवस्थान विश्वस्त संदीप राणे, भानुदास राणे, प्रकाश कामत, सरपंच संघटना अध्यक्ष पप्पू परब, आर्किटेक्चर नंदन सावंत, सार्वजनिक बांधकाम अभियंता श्री भगत, तालुका सरचिटणीस बाबली वांगणकर, वसंत तांडेल, भूषण सारंग, शिरोडा माजी उपसरपंच राहुल गावडे, रेडी ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी व रेडी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी रेडी गावाला भरघोस निधी दिल्याबद्दल माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आर्किटेक्चर नंदन सावंत, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता श्री भगत यांचा शाल श्रीफळ व श्रीदेवी माऊलीची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. तर अनेकही जे आपले माऊली मंदिर, गणपती मंदिर, त्याबरोबर आपलं एक रेडी कन्या तलाव सुशोभीकरण हा सुद्धा एक कामाचा प्रस्ताव या ठिकाणी पेंडिंग आहे. त्यानंतर आपल्या या भाजप सरकार किंवा शिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या यशवंतगडासाठी एक चांगला 8 ते 9 कोटीचा निधी आर्किओलॉजी डिपार्टमेंट मार्फत या ठिकाणी रेडी गावाला 9 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. लवकरच त्याचं टेंडर प्रोसिजर होऊन प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे हे सरकार आल्यानंतर जे आमचे बंधाऱ्यांची समस्या होती, रेडी, शिरोडा किंवा आरवली या भागामध्ये असणारे आमचे बंधारे जवळपास आम्हाला अपेक्षा नव्हती. आम्ही तर त्याच्याकडे 4-5 कोटीची मागणी केली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या रेडी गावामध्ये बजेटमधून 5 कोटी आणि आपत्ती जो आपल्या केंद्र सरकारने दिलेला निधी यामधून 4,48,00,000 निधी फक्त या रेडी गावासाठी बंधाऱ्यासाठी आलेला आहे. आणि त्याचं पूर्ण प्रोसिजर म्हणजे त्यासाठी असणारे जे काय त्यांचं जिओ टॅगिंग असतं, त्यांचा ड्रोन सर्वे असतो आणि त्यांची डिझाईन असते, ही सर्व पूर्ण फायनल झालेली आहे. लवकरच ते पण काम आचारसंहितेनंतर टेंडर प्रोसिजरला होणार आहे. त्यानंतर शिरोड्यामध्ये सुद्धा असंच 10 कोटी आलेले आहेत. आपल्या आरवलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा फंड या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यानंतर जर सांगायचं गेलं जो आपला खार बंधारा आहे, खार बंधाऱ्यासाठी सुद्धा आपत्ती व्यवस्थापन मधून जवळपास 1 कोटीचा निधी आपल्या खार बंधाऱ्यासाठी आलेला आहे. आणि त्यांचं टेंडर प्रोसिजर होऊन 1 ते 2 दिवसामध्ये या ठिकाणी वर्क ऑर्डर मिळून त्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. असे विविध वेगवेगळे निधी हे सरकार आल्यानंतर साहेब आम्हाला मिळालं. खरोखर आम्ही सर्वजण समाधानी आहोत. त्याचं कारण ह्या जिल्ह्यामध्ये जर अशा प्रकारचं काहीतरी 2 हाताला काम मिळण्याचं जर काम त्या ठिकाणी झालं असतं तर मुलांना बाहेर जायचं लागलं नसतं. आज दिवसेदिवस आपल्या गावाची लोकसंख्या कमी होते, ती झाली नसती. आज म्हणून माझी विनंती या माध्यमातून राहील की आपल्याला आता जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचे, आदरणीय राणे साहेबांचे, मी याच्यासाठी आता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मध्यंतरी परिस्थिती होती की आता जसे पैसे येतात ते राणे साहेब जे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, सुरेश प्रभू जे खासदार होते त्याही असे पैसे यायचे. मध्ये 7 वर्षही गायब झाली होती. मी आता त्या पुन्हा म्हणून कोणतरी राजकारणासाठी आला, पण 7.5 वर्ष आपल्याला या स्वरूपाचे पैसे मिळाले नाही. आज तीच जाणीव ठेवून आम्ही सांगितलं की कमळ निशाणीचा पालकमंत्री आम्हाला पाहिजे. वरच्या लोकांनी मान्य केलं आणि म्हणूनच रवींद्र चव्हाण सारखं एक कर्तृत्ववान की चर्चेत कमी पण कामात जास्त
अशा माणसाने प्रत्येक आज असं एकही गाव, आमचा पप्पू परब इकडे सांगेल, एकही गाव तुम्हाला मिळणार की ज्या गावात आम्ही काही ठिकाणी पैसे पोहोचवले नाही. आणि म्हणून हे सगळं करत असताना आम्ही त्यांना अशी अपेक्षा केली की ठीक आहे, हा विकास होत राहील. अडाळीसारखी MIDC पालक आदरणीय राणेसाहेबांनी 8 वर्षापूर्वी निर्माण केले, त्याच्या पाठीमागे आज ते सुद्धा प्रयत्न करतात. आणि अजून एक प्रयत्न, परवा मी ती घोषणा करणं चुकीचं होईल, पण 11 तारीखला आदरणीय राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये 200 कोटी रुपये खर्च करून ट्रेनिंग सेंटर, जे वेगवेगळे व्यवसाय आहेत त्याचं ट्रेनिंग सेंटर ओरोसला या ठिकाणी सुरू होते 11 तारीखला. मी त्यांचं पण मनापासून या ठिकाणी अभिनंदन. शेवटी कसं आहे की बघा, ज्यांनी मला या कार्यक्रमाला यायचं आमंत्रण दिलं त्या प्रितेश राऊळ यांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की त्याची मेहनत नेहमी म्हणजे रेडी गावासाठी प्रितेश राऊळची मेहनत, त्यांनी घेतलेले कष्ट आणि सातत्याने ठेवलेला पाठपुरावा याचा साक्षीदार मी आहे. अनेक वर्षापासून त्यांनी गावासाठी केलेली धडपड आणि यशस्वी धडपड, म्हणजे नुसतं माणूस धडपडत नाही, तो यशस्वी धडपडावं लागतो. त्याच्यासाठी त्यांनी केलेले कष्ट आणि टाकलेली पाऊलं हे आज त्याचंच रूपांतर म्हणून आजचं हे झालेलं भूमिपूजन, आजचा मिळालेला हा 5 कोटीचा निधी आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही देवी माऊलीसाठी, रेडी गावासाठी अनेक वर्षापासून अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम आपण सातत्याने घेत आहात, हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. आणि त्याचंच रूपांतर म्हणून आजचा हा कार्यक्रम तुम्ही यशस्वी करून दाखवला, म्हणून आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये येता आलं. या गोष्टीसाठी मनापासून मी आपले आभार मानतो. कारण का सरकारमधून निधी खेचून आणणं ही काही सोपी गोष्ट नाही. पण मी अनेक वेळेला जेव्हा प्रितेश मला बोलवतो त्याच्या कार्यक्रमाला, मी नेहमी सांगतो की प्रितेश असा माणूस आहे, तेली साहेब, मी या जिल्ह्यामध्ये प्रत्येक माणसाचा कोणतरी वाईट बोलणारा माणूस असतो, पण प्रितेश राऊळ असा माणूस आहे ज्याच्याबद्दल एकही माणूस तुम्हाला त्याच्याबद्दल वाईट बोलणारा मिळणार नाही. कधी वैयक्तिक त्यांनी स्वतःचं काम माझ्याकडे आणलेलं नाही. आणलं तर फक्त रेडी गावासाठी आणलं, परिसरासाठी आणलं. साहेब हा निधी इकडे अडकलाय, साहेब हे काम इकडे अडकलंय. आणि सातत्याने गावाचा विकास आणि मी ज्या भागात राहतो, मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या परिसराचं चांगलं व्हावं, भलं व्हावं यासाठी सातत्याने घेतलेले परिश्रम मनापासून मी त्यांच्या सर्व टीमला, म्हणजे सरपंच पण आहेत, त्यांचेही मोठे परिश्रम आहेत, मी मनापासून आपल्या या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. हे सांगत असताना कालच सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी जिल्ह्यामध्ये 51 कामांची भूमिपूजन केली आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की ते सांगत असताना सावंतवाडी मतदारसंघामध्ये आलेला पैसा, जवळपास 209 कामांना आलेला पैसा आणि त्याची जी काही कॉस्ट होते ती कॉस्टिंग जवळपास 750 कोटीच्या वरची आहे. मला तेली साहेब आपले अभिनंदन करावे लागतील की आपण पण सातत्याने जो पाठपुरावा करता या मतदारसंघामध्ये पैसे खेचून आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून जे प्रयत्न होतात ते आपल्या माध्यमातून होतात, म्हणून मनापासून आपले मी आभार मानतो. नाहीतर हा सगळा 600-750 कोटी रुपये आणण्याचा जो काय भाग आहे तो असा सहज येत नाही, असं समजू नका. हा पैसा सहज येतो. साहेबांनी काल सांगता आकडा सांगितला, अख्ख्या जिल्ह्याचा 3300 कोटीच्या वरचा आकडा सांगितला. हा आलेला आकडा लक्षात ठेवा, हा शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतरचा हा आकडा आहे. म्हणजे हे जे 3300 कोटी हे आपल्याला अगोदरच्या सरकारने नाही, आम्हाला ह्या सरकारने दिलेले हे 3300 कोटी. आणि तेली साहेबांनी घेतलेल्या परिश्रमामुळे, घेतलेल्या कष्टामुळे हे जे 650-700 कोटी रुपये जे आले ते आपल्या मतदारसंघाचे दिसणार आहेत. अनेक ह्याच्या बाहेरचा पण अनेक निधी मला असं कळतं, कारण का मी कुडाळ मालवणचा मी विधानसभा प्रमुख आहे. मला कळतं की तेली साहेबांमुळे इकडे जो काय पैसा आला 25-15 मध्ये पण तुम्ही मोठ्या संख्येने इकडे पैसा आणला. आणि म्हणून आपल्याकडे हा जो पैसा येतोय, आपल्याकडे हा जो पैसा दिसतोय, ह्याच्या अगोदर कधी दिसला होता का? आणि दिसला होता तर तो किती प्रमाणात दिसला होता
ह्याचा अभ्यास आपण प्रत्येकाने करणं गरजेचं आहे। या मतदारसंघाला आता खरोखरच फार या सगळ्या विकास कामांच्या गती येण्यामध्ये फार अतिशय चांगली गरज आहे आणि ती व्यवस्था सगळी सन्माननीय चव्हाण साहेब उभी करतायत। मी खरं तर त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो। चव्हाण साहेब आल्यापासून आम्हाला धीर मिळाला, तेली साहेबांना धीर मिळाला, आमच्यासारख्या लोकांना। आम्ही काय आमदार नाही, खासदार नाही, सध्या लगेच होऊ सुद्धा सध्या, पण आम्हाला जे काय 1.5-2 वर्षापासून सन्माननीय चव्हाण साहेबांनी जे काय विकास कामांच्या माध्यमातून देण्याचं काम मतदारसंघामध्ये कुठेही निधी कमी पडता कामा नाही, त्याच्यासाठी वाटेल ते पालकमंत्री असताना त्यांनी आम्हाला जे काय संरक्षण दिलं, जो काय विकास निधी दिला, तर ह्याच व्यासपीठावरून देवी माऊलीच्या साक्षीने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की हे सगळं काही सोपं नव्हतं। एक सत्तेच्या भागीदारामध्ये 3-3 टॉपची लोक त्या सत्तेमध्ये भागीदार म्हणून बसलेले आहेत, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला न्याय देणं, त्याच्यामध्ये एवढं करोडोचा निधी इथे उभा करणं हे काही शक्य नव्हतं आणि तरी त्यांनी ते शक्य करून दाखवलं। म्हणूनच मी चव्हाण साहेबांचे, सन्माननीय तेली साहेबांची मनापासून आभार व्यक्त करतो की ह्या मतदारसंघाला जे अभिप्रेत काम आहे, ज्या मतदारसंघाला जे अपेक्षा होती ते पूर्ण करायचं काम आपल्या माध्यमातून होत आहे। मी मनापासून परत एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि मी इथून लवकर रजा घेऊन पुढे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी जवळ करा मामा आपण या ठिकाणी आपली शेतीची कामं टाकून सगळे या ठिकाणी उपस्थित आहात। मला कल्पना आहे की आपण 1 महिन्यापूर्वी ज्यावेळी पहिली मिटिंग घेतली त्यावेळी बरोबर 25 तरुण शेतकरी या ठिकाणी उपस्थित आणि 25 शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला आणि 16 फेब्रुवारीचं जे आपलं धरणं आंदोलन झालं, त्या धरणे आंदोलनात जवळजवळ 400 अशा प्रकारे आपण 16 फेब्रुवारीला पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी घेऊन घेतलं। लोढा मार्गमध्ये, सावंतवाडीमध्ये, त्याचप्रमाणे वेंगुर्ला, कणकवली, मालवण, कुडाळ, वैभववाडी सगळ्या ठिकाणी आपली चांगल्या प्रकारची या ठिकाणी आंदोलनं सततशीर मार्गाने शांतपणे पार पडली आणि त्याची दखल कुठेतरी गव्हर्नमेंटने घेतली। आपली अपेक्षा होती की 26 तारीख ते 1 मार्चपर्यंत जे अधिवेशन झालं, आर्थिक अधिवेशन, या आर्थिक अधिवेशनामध्ये, संकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या काजूला कुठेतरी चांगला दर दिला जाईल अशी अपेक्षा होती। परंतु आपण अशा ठिकाणी दुर्दैवी ठरलो की संकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या काजूचा कुठे उल्लेख केला गेला नाही आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान देण्याचा त्या ठिकाणी विचार झाला नाही। फक्त त्यांच्या चर्चा झाल्या, या चर्चेमध्ये आपल्या एकीला यासाठी आपण महत्त्व दिलं पाहिजे की आपण सर्व एक आलो म्हणून कोकणातले सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व मंत्री एकाच वेळी अधिवेशनामध्ये उपस्थित होते आणि आपण त्यांना एकत्र यायला भाग पाडला। हा आपल्या एकजुटीचा विषय। आपण या ठिकाणी अनेक जण शेतकरी उपस्थित आहेत, त्यांना माहित नाही की आम्ही महिनाभर काय करतोय। या ठिकाणी आमच्या आणि फळबागाच्या संघटनेचे या ठिकाणी कार्याचे रोटेटिव्ह डिव्हाइस या ठिकाणी आदर्श मोरजकर म्हणा किंवा सर्वटे साहेब या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित झालेले आहेत। आणि 1 महिन्यापूर्वी आम्ही जवळजवळ 20 मार्चला 20 जानेवारीला पहिली आद्र्याला मीटिंग झाली। आद्र्यामध्ये आम्ही 3 जिल्हे जे काजू बहुल प्रदेश आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज, चंदगड आणि आद्रा
हे तिन्ही तालुक्यातील शेतकरी जवळजवळ 400-500 शेतकरी त्या ठिकाणी एकत्र होते. त्या ठिकाणी आपली सुरू झाली आणि त्यानंतर मग 24 जानेवारीला कणकवलीला आम्ही तिन्ही जिल्ह्यातले जे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपली चर्चा झाली. त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली, अनेक विषय मांडले गेले आणि त्यानंतर या गोष्टीला खऱ्या अर्थाने उजाळा मिळाला. 16 फेब्रुवारीला जे अभूतपूर्व अशी आंदोलनं, धरणे आंदोलनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये यशस्वी झाली आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या काजू बिला दर देण्याचं निश्चित झालेलं आहे. आपण या ठिकाणी कल्पना आहे की आपण महत्वाचं इथे घोषणा देतो की काजूला 200 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, 200 रुपये हमीभाव मिळाले पाहिजे. आपण शेतकऱ्यांनी ठरवलं नाही. दापोली कृषी विद्यापीठ जे कोकणातील अतिशय महत्वाचं कृषी विद्यापीठ आहे त्यांनी जाहीर केलं की 129 रुपये 55 पैसे हे प्रत्येक शेतकऱ्याला खर्च येतो. 129 रुपये 50 पैसे म्हणजे 130 रुपये जर काजूला खर्च येत असेल तर आपला जो काजूचा दर आहे तो किमान 150 रुपये असला पाहिजे. आणि स्वामीनाथन आयोग जो आपल्या मोदी सरकारने 2014 मध्ये लागू केला आहे, स्वामीनाथन आयोग असं म्हणतोय की शेतकऱ्याला जर 100 रुपये खर्च येत असेल तर त्याच्या 1.5 पटीने म्हणजे 150 रुपये आपल्याला त्यांनी खर्च दिला पाहिजे. 129 रुपये 50 पैसे जर आपला उत्पादन खर्च असेल तर 193 रुपये आपला हा दर मिळाला पाहिजे असं त्या ठिकाणी मोदी सरकारने जाहीर केलं. म्हणून आम्ही 200 रुपयाची मागणी केली आणि 200 रुपयाची मागणी केली, रास्त मागणी केली. ही अजिबात उपटसुप मागणी नाही. त्यानंतर आपली दुसरी या ठिकाणी मागणी आहे की काजूला आयात शुल्क लागलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की बाहेरच्या देशातील अतिशय निकृष्ट प्रकारचा काजू मिळतो. तो टांझानियाचा असेल, यामध्ये तुम्हाला बेनिनचा असेल, साऊथ आफ्रिकेचा असेल, ब्राझीलचा असेल, या ठिकाणचे सर्व प्रकारचा काजू अत्यंत निकृष्ट आणि ज्याच्यामध्ये फक्त शेंगदाण्यातील घटकद्रव्य आहेत. शेंगदाण्यातील घटकद्रव्यांना काजू बी या ठिकाणी येते आणि आपल्या काजूला आपण सर्वांनी जी मेहनत केली तळतळच्या उन्हात आपण जाऊन काजू काढतो. सेंटीग्रेड जेवढे हवामान असतं तेव्हा आपण काजू जातो. म्हातारी कोतारी माणसं काजू जातात. किती भरपूर पाऊस असला तरी आपण काजूची बेंदणी थांबवत नाही किंवा खत घालायचं थांबवत नाही. किती थंडी असली तरी आपण काजूच्या बागेमध्ये जायचं सोडत नाही. म्हणजे रणरणच्या उन्हात, भरपूर पावसात आणि भरपूरच्या थंडीत सुद्धा आपण जाऊन तिथे काम करतो आणि काजू पिकवतो. आणि आपल्याला हे श्रेय आहे की जगातील 164 देश एकत्र आले. लक्षात ठेवा, जगातील 164 देश एकत्र आले आणि त्यांनी जाहीर केलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हा GI मानांकनाचा काजू आहे आणि GI मानांकनाला ज्या पद्धतीने दर मिळाला पाहिजे तो दर आपल्याला मिळत नाही, ही आमची खंत आहे. आणि त्यासाठी आपली दुसरी जी मागणी या ठिकाणी आहे की काजूवर 20% आयात शुल्क करा. आपल्याला कल्पना असेल की बेनिन हा फार मोठा देश आहे. आपल्याकडे जो काजू कर विकला जातो त्याच्यामध्ये सफेद रंगाच्या काजू कर विकत केले जातात. आपल्या GI मानांकनामध्ये ते बेनिनचे काजू आहे आणि बेनिनने आता ठरवलं, बेनिनच्या सरकारने ठरवलं की यापुढे काजू एक्सपोर्ट केला जाणार नाही. परंतु आपलं दुर्दैव असं की जो कंबोडिया नावाचा देश, तो आम्हाला देश माहिती आहे, हिंदू धर्म असणारा कंबोडिया देश आहे नेपाळ नंतर. पण त्या कंबोडियामधून आता 7 लाख मेट्रिक टन काजू आल्या. म्हणजे आपण एकीकडे खुश झालो की बेनिनमधल्या काजू येत नाही, आता कंबोडियामध्ये 7 लाख टन काजू येतात. म्हणजे पुन्हा आपल्या डोक्यावर टांगती तलवार आहे. मग त्यासाठी आपली दुसरी जी मागणी आहे की काजूवर 20% आयात शुल्क लागू करा. आपल्याला सांगावं लागेल की या ठिकाणी 10% आयात शुल्क होतं. परंतु 2014ला जेव्हा पहिल्यांदा मोदी सरकार स्थापन झालं तेव्हा ते 5%वर आलं. आणि तुम्हाला 2 वर्षापूर्वी आपले लोकप्रतिनिधी दीपकबाई हे कारखानदारांना घेऊन गेले आणि ते 5%वर होतं ते 2.5%वर आलं. आणि त्याच्यामुळे बाहेरचा काजू जो सुद्धा तो फरक यायला लागला आणि त्याच्यामुळे आयात शुल्क जर वाढलं तर आपण लागलं. आता आपण फक्त जे उभे आहोत ते आपल्याला आपलं म्हणणं आहे की 200 रुपये हमीभाव मिळाला म्हणजे 100% त्या ठिकाणी वाटण्याची चर्चा झालेली आहे. कुठच्या प्रकारे हमीभाव द्यायचा, कुठच्या प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायचे हे त्याचं निश्चित होत नाही. परंतु बुधवारपर्यंत हे निश्चित होईल धोरण आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण रास्ता रोको करायची शेतकऱ्यांना काम नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या प्रत्येकाचं 1-1 मिनिट महत्वाचं आहे. यंदा काजूची लागवड सगळ्या शेतकऱ्यांची आम्ही चर्चा केली. आम्ही महिनाभर संपूर्ण जिल्हा फिरलोय. त्यामध्ये विखे धरून असतील, मोरजकर असतील, सरवटेसारखे आमचे सिनियर असतील, आम्ही सगळे जिल्हाभर फिरलोय. कोल्हापूरमध्ये फिरलोय, रत्नागिरीमध्ये फिरलो. कुठेही 29-30% पलीकडे लागवड नाही. त्याच्यामुळे यंदा पण आपण मागणी करणार आहोत कलेक्टरकडे की आपल्याला दुष्काळ जाहीर केला जावा आणि त्या प्रकारे नंतर आपल्याला आपली तिसरी जी मागणी आहे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. स्वामीनाथन हे आपल्या भारताचे हरित क्रांतीचे जनक म्हटले जातात.
आपल्याला कल्पना आहे स्वामीनाथन हे भारतातल्या हरितक्रांतीचे जनक, त्यांच्यामुळे भारतामध्ये जो तांदूळ मुबलक प्रमाणात किंवा गहू मुबलक प्रमाणात किंवा कांदे बटाटे मुबलक प्रमाणात विकतात, त्याचं सर्व श्रेय हे स्वामीनाथन जातं. स्वामीनाथन हे कृषी क्षेत्रातले जनक आपल्या भारताचे, आणि त्यांनी एक अहवाल स्थापन केला आणि त्या अहवालामध्ये त्यांनी जाहीर केलं की आपल्याला त्यांनी शेतकऱ्यांसाठी विभाग दिला पाहिजे सरकारने, आणि आपल्या मोदी सरकारने मान्य केलं. 64 पटलावर हा आयोग मांडला गेला, त्याला मान्यता दिली गेली. परंतु 4 दिवसापूर्वी ज्यावेळी आम्ही सर्च केलं तर कृषी खात्याची जी वेबसाईट आहे, भारत सरकारच्या कृषी खात्याच्या वेबसाईटवरून स्वामीनाथन आयोग गायब झालेला आहे. आपल्या डॉक्टर पुन्हा एकदा टाकतील स्वामीनाथन आयोग हा पोर्टलवरून गायब झालेला आहे. म्हणजे आपल्याला जी अपेक्षा होती की आपल्याला कुठेतरी सुद्धा चांगला दर मिळेल, आणि सगळ्या पिकांच्या बाबतीत आहे, सगळ्या पिकांच्या बाबतीत पुन्हा आपल्याला एक आपली जी मागणी आहे, आणि आपली मागणी नाही, ही नुसती सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा दोडामार्गमधल्या शेतकऱ्यांची मागणी नाही. संपूर्ण भारतातील 450 शेतकरी संघटना तुम्हाला माहिती आहे की दिल्लीला एक महिना झाला. पंजाबमधील असतील, हरियाणामधील असतील, उत्तर प्रदेशमध्ये असतील, बिहारमधल्या सगळ्या 450 संघटना त्या ठिकाणी आल्यात, आणि त्यांची एकमेव मागणी की कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण भारतामध्ये स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. आणि आपली ही मागणी स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग. आपल्या सगळ्या क्षेत्रांची एक प्रमुख मागणी स्वामीनाथन आयोग जर लागू झाला तर आपल्याला बऱ्यापैकी पेन्शनमध्ये एखादा सरकारी चतुर्थ श्रेणीचा जो कामगार असेल, कर्मचारी असेल, एवढे पैसे कल्पना आहे की जे बाजारपेठेत आले असतील किंवा कुठेतरी दुकानावर आले असतील, हॉस्पिटलमध्ये आले असतील, बंधू भगिनी असतील, सगळ्यात कठीण काम तरी पण आपल्याला कागदावर लागेल. ही कानावर बातमी आलेली आहे, सरकारची पावलं चांगल्या गतीने या ठिकाणी पुढे गेलेली आहे. आपल्याला कमीत कमी 30 ते 40 रुपये किलो देण्याचा त्यांचा विचार चालू आहे. पण अशी आंदोलन जर संपूर्ण जिल्हाभर झाली, अशी जर आंदोलन आपली जिल्हाभर चालू झाली, त्यांना हा दर जास्ती द्यावा लागेल, एवढी मी तुम्हाला या ठिकाणी हमी देतो. आणि या ठिकाणी आपण सर्व आलात, या पुढची सगळी मगाशी आमचे मित्र आणि रोणापालचे सरपंच सुरेश गावडे यांनी म्हणाले की आता आम्ही महामार्गावर आमच्या इकडून आंदोलन होणार, महामार्ग रोको, म्हणजे आम्ही इकडे बांध्यामध्ये बसणार आहोत. कणकवली वगैरे आहे ते त्या बाजूला ठिकाणी एकाच दिवशी महामार्गावर आंदोलन होईल. आपल्याला पण आम्ही विनंती करू की आपण पण त्यावेळी सहभागी व्हावं. आणि एवढं मी घोषित करतो, आपल्याला शासनाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. काल रात्री पण आमच्याकडे पोलीस स्टेशनचा माणूस माझ्या गावात गेला आणि म्हणाले की सावंत साहेब असा विषय आहे. मी म्हटलं तुम्ही काळजी करू नका, सगळी शिवलेली पोरं आहेत. आणि महत्वाची गोष्ट की मागाशी जसं मी सांगितलं, हे आंदोलन खरं म्हणजे आम्हाला करायचं नव्हतं, रातभर लोक आंदोलन खरं म्हणजे आम्हाला करायचं नव्हतं. परंतु काय करणार ते आकाश नरकुडेचं, काय करणार ते राकेश धर्मेचं, काय करणार त्या प्रवीण परबचं, यांनी नोकरी धंदा सोडून 15-15 एकरमध्ये त्यांनी काम लावल्या. आणि या 2-3 वर्षात पाऊस जर उतरला त्यांनी काय करायचं, त्यांची जे सासरे आहेत, त्यांची जे मेवडे ते देऊन सांगतात हो तुम्हाला आम्ही मुलगी दिली, का दिली, त्यांची नोकरी नव्हता. आणि आता जर खाण्यापिण्याचे हाल मुलांना जर आपण आता दप्तर घेऊ शकत नाही. माता की जय, माता की जय, माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. शेतकरी बागायतदार संघाचा विजय असो. माझ्या जमलेल्या सर्व शेतकरी बागायतदार संघाचं या शेतकरी आंदोलनामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्या संघटनेच्या अध्यक्षानं सांगितल्याप्रमाणे आपण गेले 3-4 महिने आणि गेली 3-4 वर्ष शेतकऱ्यांच्या काजूला हमीभाव मिळण्यासाठी आपण दोडामार्ग, सावंतवाडी त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत करत आहोत. मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक आश्वस्त करू इच्छितो की येत्या 2-4 दिवसामध्ये म्हणजे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी महाराष्ट्र शासन आपल्या या काजूबद्दलचं सरकारचं धोरण जे काय आहे ते धोरण या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात
सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर आणि रत्नागिरी ज्या भागामध्ये काजू आहेत या भागाकडून विशेषतः सरकारचं धोरण या 2-3 दिवसांमध्ये जाहीर होईल अशी आशा आहे. कारण मंत्रालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये मी स्वतः उपस्थित होतो म्हणून ते सांगणं आपल्याला कमरवत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. तू कसला गेलं पोचला कसा 2 वर्ष 4 वर्ष हे केलं त्यावेळी विनंती आहे आमदारांचं आमचं आतापर्यंत रिस्पेक्ट हा आजगोटन करायची हे करायचं उगाच हे नको. कारण ह्या रस्त्याची काढी हे बघा इतके एवढे वर्ष काही सेनेच्या माध्यमातून कामं झाली. आम्ही कधी बोलत नाही, उद्घाटन करतात आम्ही शेळके असा चांगल्यापैकी सहकारी असतात. नको त्या विषयात विनाकारण हे नको. कारण जो रिस्पेक्ट हा रिस्पेक्ट राहावं गेलो उगाच हे नको काहीतरी काय हे बघा. कारण मी मला माहितीशिवाय आणि मी याच्याशिवाय उगाच बोलतही नाही. एक लक्षात घ्या गेले 10 वर्ष तू मला सांग 10 वर्ष मतदारसंघ नारळ नाही फोटो नारळ ठेवतो आम्ही सुद्धा उद्घाटन करू तुमच्या हातात काय नाही आमदार आहेत ते लोकप्रतिनिधी आहेत नाही आमचं माणूस नावाचं नाही सर उभं मार रे फोटो नाही मार रे फोटो मार चोरून टालो नामंजूर तुम्ही लोकांनी एवढी कामाला
संजय भाई तुमच्या आम्ही सहकार्य खूप केला. सांगितलं समजावून आतापर्यंत एक तरी विरोध केला का सांगायचं किती भाषा वापरली तुम्ही की नाही वापरताना किती ग्रामपंचायत हे घातली पद्धत नको ती भाषा वापरण्याची गाडी घालू तुम्ही विसरता परिस्थिती पण सकाळी झाला उद्घाटन झाला ना कोण पालकमंत्री आमदार असतात पालकमंत्री असले तरी आमदार सदस्य आमदार सदस्य कोण तुमच्या तिकडे तुमच्या उद्धव ठाकरेंच्या बोलवलात का काय आमच्या आमदार ह्यांका बोलवलात की काय कोणाची उद्घाटना त्यावेळी आमदार असताना झाली मुख्यमंत्री सडक मधली त्यांना बोलवलात का शासकीय कार्यक्रम ठीक आहे प्रोटोकॉल पक्षीय कार्यक्रमात नाही हे करू देऊ आम्ही झाला आता काय चोरून गेला आणि चोरून विजय असो भाजपचा विजय असो विजय असो भारतीय जनता विजय असो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. सब पेरेंट्स बोल रहे कि तुम लोग को किसी का ध्यान नहीं है. हम लोग सेंट्रल गवर्नमेंट में अभी मैं कंप्लेन करने वाला, ये बराबर नहीं है. तुम लोग का क्या है, तुम लोग की वजह से सब लोग का नाम खराब हो जाएगा इधर. अरे उन लोग को खाना बराबर मिलता नहीं है. वो क्या क्वालिटी का खाना तुम लोग देते हैं. किचन का आप ये देखा है कि आप लोगों ने मेंटेनेंस कैसा रखा है. तुम लोगों को बहुत इजी लगता है कि ये सब चीज. इधर आके तुम लोग ये सब मस्ती करके हम लोग के चुप बैठने वाले क्या. खाने का तुम लोग का किचन विचन का जो हम लोगों ने वीडियो देखा है, वो किचन में तू तो बैठ के खाएगा क्या. तुम लोग बैठ के खाएगा क्या. तुम लोग वो क्वालिटी का खाना तुम लोग तो बैठ के खाएगा क्या. और तुम इधर स्टूडेंट लोगों को बोल के रखा कि हम लोग बुक्स भेज रहे हैं. उन लोग का 10th का एग्जाम है मंडे को. कौन भेजेगा बुक. इधर भेजा. मैं अभी हॉस्पिटल में खड़ा है. झूठ बोलता है क्या तुम. कितना टाइम लगता है. तुम क्या अमेरिका से भेजेगा क्या.
जोड़ामार से इधर आने को, सागेली से इधर आने को कितना टाइम लगता है? वो बच्चों का मंडे को एग्जाम है, कितना टाइम लगेगा? और तुम लोग को तुम्हारा ये सारा एडमिनिस्ट्रेशन सुधारने वाला है कि नहीं? तुम लोग को लगता है ये सब होएगा, हम लोग चुप बैठेगा क्या? डेफिनेटली सुधर, तुम्हारे हाथ में तुमको कुछ कम गिरा रहेगा तो हम लोग से बात करना चाहिए ना। मगर ये इस तरीके का ट्रीटमेंट स्टूडेंट को काय को दे रहे तुम लोग? जानबूझ के मतलब इस तरीके का खाना तुम लोग खाते हैं क्या? तुम लोग बराबर 5 स्टार का खाना खाते रहेंगे और ऐसा स्टूडेंट लोगों को देता है तुम लोग? कौन आएगा फिर पढ़ने को उधर? किसी का जान चले जाता तो कितना हो जाता फिर? तेरे घर के बच्चों को खाना देगा क्या तू? तो नहीं, ठीक है, हम लोग विजिट के लिए आऊंगा ना, तब मैं तेरे को देखता हूँ। या अभी 1 घंटे में इसका ये लोग का बुक्स मिलना चाहिए इधर। ये जो स्टूडेंट है रुके, उनके हाथ में 1 घंटे में बुक्स आना चाहिए, वरना तू खुद लेके आ इधर। प्रिंसिपल है ना तू? तो फिर अभी तक पहुंचा नहीं है, वो चेक कर किधर है उनका लोकेशन, वैसे इधर पहुंच जाना चाहिए अभी तक। बाकी मैं आके बात करता हूँ तेरे से। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। करांचं जन्मगाव आहे आणि त्याच्यामुळे विवा शिरवाडकरांचं आहे, त्याच्यामुळे ते गावामध्ये थोडीशी गल्लत झाली, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो। विंदा करंदीकर आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी हे स्मारक व्हावं, हे पुस्तकांचं गाव हे त्याला स्टेटस देता यावा, या दृष्टीने खरोखर एक चांगलं पाऊल हे कोकणामध्ये पडलेलं आहे। आणि बाळशास्त्री जांभेकर हे तर आद्य पत्रकार आहेत आणि त्यांच्या गावाचं पर्यटनदृष्ट्या विकास झाला तर केवळ ते पर्यटन म्हणून विकसित होणार नाही, तर बाळशास्त्री जांभेकरांचं गाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यासाठी प्रसिद्ध होईल। या ठिकाणी मालपेकर कुटुंबियांनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी जो एक पर्यटनाचा प्रकल्प उभारलेला आहे, त्यांनी हे दालन उपलब्ध करून दिलेलं आहे। पुढच्या काळामध्ये या भागातील अनेक जे नागरिक आहेत त्यांची जी घरं या ठिकाणी बांधलेली आहेत, त्या ठिकाणी त्यांनी जर अशी दालनं उपलब्ध करून दिली तर याच्यामध्ये साहित्याचं वेगवेगळ्या वेगवेगळे जे विभाग असतात, उदाहरणार्थ ललित साहित्य आहे, बाल साहित्य आहे, कविता आहेत, असं वेगवेगळ्या जे साहित्याचे प्रकार आहेत ते सगळेच पुस्तकांच्या गावामध्ये असतात। परंतु पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये अशी आपण संकल्पना राबवतोय की कवितांचं गाव ही संकल्पना राबवतोय। आणि कवितांचं गाव जरी मराठी भाषेच्या विभागाच्या वतीने करण्यात आलेलं असलं तरी त्यामध्ये हिंदीमधल्या सुद्धा उत्कृष्ट कवितांची पुस्तकं ही उपलब्ध करून दिली जातील। आणि त्याच्याच बरोबर आपल्या इंग्रजीमधले सुद्धा उत्कृष्ट कविता आहेत त्या सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील, कारण इंग्रजी भाषेतल्या लोकांना मराठी समजत नाही। आणि त्याच्यामुळे इथं ह्याच्यामध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे की जी पुस्तकं असतील त्याचं इंग्रजीमधलं भाषांतर सुद्धा जे परदेशी पर्यटक असतील त्यांना ऐकता येईल। आणि ती एक वेगळी सोय ही आपण यासाठी इथं करतोय की इथं मोठ्या प्रमाणात परदेशातले पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत असतात आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेच्या सुविधा या कवितांच्या गावी सुद्धा आम्ही उपलब्ध करून देऊ। आयत्या वेळेला हा कार्यक्रम आम्हाला आयोजित करायला लागला, त्याच्यामुळे स्थानिक ग्रामस्थांच्या पर्यंत सुद्धा आम्हाला पोचता आलं नाही, कारण आमचा विभाग मुंबईमधून कार्यरत असतो आणि मी सुद्धा अचानक तारीख दिली, काल दिली, आज म्हणजे परवाच्या दिवशी मी तारीख दिली आणि एका दिवसामध्ये श्यामकांतजी देवरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला। मला पत्रकार संघाचं विशेष आभार मानायचं आहे की बाळशास्त्री जांभेकरांच्या गावी कुठलाही कार्यक्रम असला की पत्रकार अगदी हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेतात आणि त्याच्यामुळे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी तोरसकर आणि त्याच्याचबरोबर देवगड पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री गावकर दोघांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो। आणि लवकरच या गावामध्ये इतर ठिकाणी दालनं उघडून
याचा विस्तार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. रेडीच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील, निलेश राणे यांचं प्रतिपादन. काजू हमीभावासाठी दोडामार्गमध्ये बागायतदारांचं रास्ता रोको आणि कुडाळमध्ये उद्घाटनावरून जोरदार बाचाबाची. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.